कोविड काळात बंद जाल्ल्यो बशी कोविड सोंपलो तरी आजून सुरू जायनात। कोविडाचे निमित्त करून बसवाल्यांनी गावात वचपाचें सोडून दिला। आता कोविड सोंपलो मात बशी सुरू जाल्यो नात। खाजगी बसवाल्यांची ही तरा जाल्यार सरकाराच्या कदंबांची दुसरी तरा। ती केन्ना बंद पडत ताचो नेम ना। पेडण्या म्हालांत लोकांक बाजारात वचपाक हेर कामां खातीर यो वच करपा खातीर वरांची वरां तातकळून रावचें पडटा। प्रवासी कोरगाव, मायण, हरमल, केरी आदी भागातले प्रवासी पेडणे तालुक्याचं ठिकाण असल्या कारणान हे ठिकाण तालुक्याचं केंद्र आणि या ठिकाणी कार्यालय सगळी सरकारी जी कार्यालय आहेत या ठिकाणी आहेत आणि आपल्या कामासाठी हे वयस्कर लोक, महिला, युवा युवती मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात पेडणे बाजारपेठेत। मात्र त्यांना घरी जाण्यासाठी 2-2, 2.5 तास इथं तात्काळ राहावं लागतं। मोठ्या प्रमाणात या भागात खाजगी बसेस होत्या, मात्र त्या अलीकडच्या काळात कोरोनाच्या काळानंतर ते खूपशा बसेस बंद आहेत आणि जे वाहतूक खाते आहे आमचं पेडण्याचं कार्यालय त्यांनी याकडे दुर्लक्ष केलेलं आहे। हे एकतर बसी त्यांनी या ज्या रूटवर आहेत त्यांना निर्देश द्यावे परत सुरू करण्यासाठी, नाहीतर कायमस्वरूपी ते बंद करून या जागी सरकारने कदंबाची बस व्यवस्था आहे त्याची सुरू करावी, जेणेकरून जे प्रवासी या ठिकाणी तात्काळ राहतात 2-2 तास त्यांची जी समस्या आहे ती बस ना कितले वरां जाले तुमकां रावन? 12 रावले कितल्यांक बस असता ती हरशी? एका असता परत परस्ते बस ना कितलो वगत जालो झाले अर्ध्यावर झाले हरशी कितल्यांक येता बस? 12:30 किती आले का बशी बशी किती आले म्हणता कालचे मोडले मोडल्या काय कितल्यांक बस येताली हरशी? 12:30 12:30 खंय येताली पेडणे ती ना बस। गोमंतक टीव्ही खातीर निवृत्ती शिरोडकर।